खोकला झालाय तर तुमचा खोकला घालवण्यासाठीचं एक चाटण आपण या ठिकाणी तयार केलेलं आहे। अगदी सहजगत्या आपण घरीच हे चाटण तयार करू शकतो। या चाटणाचा जर उपयोग आपण केला तर एका दिवसामध्ये आपला जो खोकला असेल तो खोकला निघून जाणार आहे। ह्याच्यामध्ये कोणते घटक आहेत हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल। आपल्याला स्क्रीनवर 3 घटक दिसत आहेत। हे आहे सैंधव मीठ, सैंधा नमक किंवा रॉक सॉल्ट आपण याला म्हणतो। त्यानंतर हे आहे सुंठ पावडर, म्हणजेच सुंठीपासून बनवलेली पावडर आहे, अद्रकची पावडर आहे थोडक्यात। हे आहे तीळ तेल। जर आपण याचा विचार केला तर याच्या साहाय्याने आपण एक खोकल्यासाठी एक चाटण तयार करणार आहोत। ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजेच हे अद्रक आहे। ह्याच्यामध्ये जिंजरॉल घटक जो आहे तो जिंजरॉल घटक व्हायरल इन्फेक्शन कमी करण्यासाठी उपयुक्त असतो। जिंजरॉल हा घटक व्हायरल इन्फेक्शन कमी करण्यासाठी आवश्यक कार्य करत असतो। याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म मोठ्या प्रमाणात असतात, म्हणजेच अँटीबॅक्टेरियल गुणधर्मांमुळेच बॅक्टेरियाचं जर इन्फेक्शन झालं तर ते आपलं दूर होण्यासाठी आवश्यक कार्य करत असतं। याच्यामध्ये अँटीव्हायरल प्रॉपर्टीज सुद्धा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे व्हायरल इन्फेक्शनपासून आपला बचाव करण्याचं कार्य ही सुंठ करत असते। हे तिळाचं तेल आहे आणि याचा उपयोग करून आपण एक उपाय करणार आहोत। या ठिकाणी आपण सुंठ पावडर घेतलेली आहे, त्याच्या निम्म्या प्रमाणामध्ये आपण त्याच्यामध्ये सैंधव मीठ टाकणार आहोत। त्यानंतर आपण थोडंसं त्याच्यामध्ये तिळाचं तेल टाकणार आहोत आणि ते मिक्स करून घेणार आहोत। या प्रमाणामध्ये ते आपण तिळाचं तेल टाकलेलं आहे। आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आपलं हे चाटण रेडी झालेलं आहे। दिवसातून 4 वेळेस जर आपण ह्याचं चाटण चाटलं तर आपला कसल्याही प्रकारचा जो खोकला असेल तो खोकला अगदी निघून जाणार आहे। सलग 3 दिवस जर आपण हे दिवसातून 4 वेळेस चाटलं तर आपला जो खोकला असेल, कफाचा खोकला असेल, कसलाही खोकला असेल, कोरडा खोकला असेल, तो खोकला आपला निघून जाणार आहे। फक्त पथ्य एक पाळायचं की अर्धा तास अगोदर आणि नंतर आपण काही एक खायचं प्यायचं नाही। त्यामुळे आपला जो घसा असेल तो घसा व्यवस्थित होणार आहे। तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा। तसेच आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका।